नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडे आणि मी यामिनी महामुणकर. 100 गावं 100 बातम्या या बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखोंच्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झालेले आहेत. शेजारीच असलेल्या चैत्यभूमी ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान या परिसरात राज्य सरकार आणि मुंबई महापालिका यांच्या वतीनं सर्व सोयी सुविधांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व आंबेडकरी अनुयायांची 2 दिवस जेवणाची व्यवस्था मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आली आहे. एकाच वेळी 2000 अनुयायी जेवण करू शकतील अशी व्यवस्था इथे निर्माण करण्यात आलेली आहे. तर महामानवाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी मुंबईमध्ये दादरमध्ये दाखल होत आहेत. मुंबईला जिथे अरबी समुद्राच्या लाटा सुद्धा येऊन काही क्षण विसावतात आणि त्या लाटा सुद्धा नतमस्तक होतात, त्या जागेला म्हणतात चैत्यभूमी. अर्थात या जागेचं महत्व आणि महात्म्य जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या समाधीस्थळाचं आपण बघतो आहोत. आपण आता त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी बाबासाहेबांची या ठिकाणी 6 डिसेंबर, आपल्याला माहिती आहे की 1956 साली 6 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण जे झालं दिल्लीला, आणि 7 डिसेंबरला याच ठिकाणी बाबासाहेबांना अखेरचा निरोप देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न म्हणून आपण ओळखतो, पण बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव अबाधित आहे. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून बाबासाहेबांनी इकॉनॉमिक्समध्ये PhD पदवी मिळवली होती आणि अशी पदवी मिळणारे बाबासाहेब हे पहिले भारतीय होते. बाबासाहेब यांना अनेक भाषांचं ज्ञान होतं. मराठी, हिंदी, इंग्रजी, पाली, उर्दू, पारशी, संस्कृत, बंगाली आणि फ्रेंच अशा अनेक भाषा अवगत असणारा एक महामानव, म्हणजे कुशाग्र बुद्धिमत्तेचं एक मूर्तिमंत रूप म्हणून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव हे सर्वकालीन आहे. द प्रॉब्लेम ऑफ द रुपी, इट्स ओरिजन अँड इट्स सोल्युशन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकातनं खरं तर आपल्या देशाची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणून जी सगळ्यात मोठी बँक आपण सरकारची म्हणतो, या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची खऱ्या अर्थानं पायाभरणी जर कोणती झाली असेल तर ती बाबासाहेबांनी व्यक्त केलेल्या आपल्या पुस्तकातून. म्हणजे तत्कालीन भारतीय समाजामध्ये अस्पृश्यांना दिली जाणारी वागणूक, हीन वागणूक डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः अनुभवली होती आणि यामुळेच त्यांच्या आयुष्यासाठी ते वंचितांच्या आयुष्यांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी ते आयुष्यभर झटले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश बाबासाहेबांनी प्रत्यक्ष कृतीतनं दिला आणि अर्थात तो प्रत्येक तळागाळातल्या वंचित व्यक्तीच्या मनात सुद्धा जागवला. व्हिडिओ जर्नालिस्ट नवनाथ मुखेचा प्रशांत बाग, News18 लोकमत, चैत्यभूमी, मुंबई. आणि याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, आज आंबेडकरांचा 66वा महापरिनिर्वाण दिन आहे. आज महामानवाला अभिवादन करण्यासाठी खरं तर देशभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होत असतात. कालपासूनच अनुयायी यायला सुरुवात झालेली आहे. आता सध्या काय वातावरण आहे, कशा प्रकारे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत? प्राजक्ता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातच्या कानाकोपऱ्यातनं लाखो लोक जे आहेत हे शिवाजी पार्क मैदान आणि चैत्यभूमी या परिसरात आलेले आहेत. सद्यस्थितीला जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर संपूर्ण तयारी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी. आणि आता चैत्यभूमीवरती ही तयारी जी आहे ही झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महानगरपालिकेकडनं या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांकडनं असा एक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे की 10 लाखापेक्षा अधिक अनुयायी जे आहेत हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन चैत्यभूमी या ठिकाणी येतील. आणि तशाच पद्धतीची तयारी जी आहे ही महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली आहे. खरं तर आता आपण चैत्यभूमी या परिसरात आहोत, या ठिकाणी आता VIP मुवमेंट जी आहे ही सुरू झालेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला या ठिकाणी सर्व तपासणी करूनच आतमध्ये सोडलं जात आहे. बाहेर जर बघायला गेलं तर शिवाजी पार्क मैदान बाजूला आहे. या मैदानात संपूर्ण देशभरातनं जे अनुयायी आलेले आहेत त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आणि मोठी गर्दी जी आहे ही शिवाजी पार्क परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सिद्धिविनायक मंदिरापासून थेट सेना भवन या ठिकाणचे जे रस्ते आहेत हे सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहे, कारण मोठ्या प्रमाणात अनुयायी जे आहेत हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याच दिशेनं पोलिसांनी मार्गिका जे आहेत ह्या करून दिलेल्या आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ही तयारी अंतिम टप्प्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या चैत्यभूमी या ठिकाणी थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर चैत्यभूमी या परिसरामध्ये एक तयारीची लगबग जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी अखंड ज्योत आहे त्याची तयारी सुद्धा जी आहे ही झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीतच पोलिसांकडनं कडेकोट सुरक्षा जी आहे ही संपूर्ण चैत्यभूमी परिसरात तैनात करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीला ही तयारी अंतिम टप्प्यात आहे. ही तयारी आता पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतील. मात्र आता जर पाहायला गेलं तर रात्री कालपासूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी या ठिकाणी समाधी आहे. या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी जे लोक आहेत ते रांगांमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळते. आणि बाहेर जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अशा पद्धतीची गर्दी जी आहे ही पाहायला मिळते. सद्यस्थितीला आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर पोलीस आणि अधिकारी वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. मात्र चैत्यभूमीचा हा परिसर ओलांडून जर आपण गेलं तर मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. आणि शिवाजी पार्कमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची गर्दी जी आहे ही पाहायला मिळते. त्यामुळे संपूर्ण शिवाजी पार्क परिसर आणि दादर परिसर जो आहे हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री चैत्यभूमी या ठिकाणी येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. निश्चितच विशाल महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल.